नमस्कार, आम्ही आमच्या शेतात यावर्षी तूर लागवड करणार आहोत। त्याच्यासाठी आम्ही दुर्गा बियाणे घेतलेले आहे, त्यानुसार बुरशीनाशक ट्रायकोडर्मा घेतले आहे व पूरक जीवाणू संवर्धन घेतले आहे। प्रति एक किलो 10 ग्रॅम आपल्याला दोन्ही औषधे घ्यायचे आहे। त्याच्यासाठी मी पूरक जीवाणू संवर्धन आधी घेते, कारण ते चिकट असल्यास टायकोडर्माची पावडर नंतर टाकल्यास ती त्याला चिकटते। मी पूरक जीवाणू संवर्धन 10 ग्रॅम घेतलेले आहे। माझे बियाणे 1 किलो आहे। आता मी त्याच्यात टायकोडर्मा टाकत आहे। मी टायकोडर्मासुद्धा 10 ग्रॅम घेतले आहे। आता मी हे बियाणे मिक्स करून घेतले आहे। आता आपल्याला हे सावलीत वाढवायचे आहे। आता याच्यावर आपण बीज प्रक्रिया केलेली आहे। धन्यवाद।